समर्पयामि नैवेद्ये समर्पयामि दही गुड़ नैवेद्ये समर्पयामि नैवेद्ये समर्पयामि नैवेद्ये समर्पयामि नागपंचमी हो श्रावण महिन्यातलो पहिलो सण आम्ही हिंदू धर्मान की चौथी वर्षांनी एक मोठ्या उत्सवान ते मनयता आम्ही आणि पहिलो सण हो आमचो नागपंचमी येता. नागपंचमी खूप कधी जाता पूण आमची देसाई फॅमिली आहा आमची सत्तरी अडवळ ती देसाई फॅमिली आहा तितून आम्ही जोडीन नाग पुजता नाग आणि नागिन. बाकी कडे चडशे कडे एकच सिंगल नाग पुजता.
परमेश्वर साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः विद्याधारं गगनदुष्टमेघवर्णशुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवीरानवं वन्दे विष्णुवरं सर्वलोकनाथं माधवान् केशवं